शुभ प्रभात सर्वांना. महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजेच महाशिवरात्रीचा पावन पर्व आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकराच्या उपासनेचा असतो. या दिवशी उपवास करतात. शंकरास लघुरुद्र महारुद्राने अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्याची, जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली, पण अमृताचे पान सर्वांनी केले. पण जेव्हा विष निघाले तेव्हा सर्वजण दूर निघून गेले. त्याच वेळी भगवान शिवशंकरांनी विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव आणि विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शंकराला नीळकंठ असेही म्हणतात. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब अभिषेक म्हणजे जीवनाची सातत्यता, शिवनामाची, प्रभुनामाची सातत्यता सुचविते. तर सर्वांनी या शुभ पावन पर्वावर भगवंताचा अभिषेक करून नामजपामध्ये जागरण करायचं आहे. रात्री 12 ते 12:30 दरम्यान या शुभ वेळेमध्ये जो पूजा अर्चना करतो किंवा जागा राहतो त्याला खूप मोठे पुण्य प्राप्त होते आणि शिवाची कृपाही प्राप्त होते. ठीक आहे. ओम नमः शिवाय.